अजित पवार गट कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी शरद पवार गटानं केलेली आहे. बोगस प्रतिज्ञापत्र दाखल केल्यानं कारवाईची मागणी ही शरद पवार गटाकडून करण्यात आली. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाबाबत सध्या निवडणूक आयोगामध्ये सुनावणी सुरू आहे आणि या दरम्यान अभिषेक मनु सिंघवी जे शरद पवार गटाचे वकील आहेत त्यांच्याकडून कायदेशीर कारवाई संदर्भातले काही दाखले देखील आयोगासमोर मांडण्यात आले. पण आधीचे अपडेट जाणून घेऊ. निलेश बुधावले आपल्यासोबत आहे. निलेश, काय नेमकी मागणी करण्यात आलेली आहे शरद पवार गटाकडून आणि निवडणूक आयोगात नेमकं काय घडतं आहे? दीपक, सध्या निवडणूक आयोगामध्ये दोन्ही वकिलांमध्ये खडाजंगी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. प्रामुख्यानं अभिषेक मनु सिंघवी जे शरद पवार गटाची बाजू मांडतात त्यांना असं म्हटलेलं आहे की राष्ट्रवादीचे राष्ट्रीय सरचिटणीसचे कुंवर प्रताप सिंग आहेत ते खरं तर शरद पवार गटासोबत आहेत. तसं प्रतिज्ञापत्र देखील शरद पवार गटाला त्यांना दिलेलं आहे. मात्र अजित पवार गटानं त्यांचं खोटं शपथपत्र तयार केलं, त्यांची खोटी सही देखील केली आणि ते शपथपत्र त्यांना निवडणूक आयोगामध्ये सादर केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर तत्काळ कायदेशीर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी त्यांना केलेली आहे. या संदर्भामध्ये स्वतः कुंवर प्रताप सिंग हे सध्या शरद पवार यांच्यासोबत निवडणूक आयोगाच्या या सुनावणीवेळी तिथं उपस्थित आहेत. शरद पवारांसोबत ते बसलेले आहेत आणि याच वेळी स्वतः अभिषेक मनु सिंघवी यांना ही बाब प्रामुख्यानं आयोगाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. तर दुसरीकडे अजित पवार गटाचे मुकुल रोहतगी वकील आहेत यांना देखील जोरदार आपली बाजू मांडताना शरद पवार गटाच्या वकिलांकडून सातत्यानं खोटी जी माहिती आहे किंबहुना तेच ते मुद्दे सातत्यानं मांडले जात आहेत. त्यामुळे कुठेतरी ही केस जी आहे ती निकाली काढावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. मागच्या सुनावणीवेळी खोट्या शपथपत्रांसंदर्भामध्ये शरद पवार गटाच्या वतीनं बाजू मांडण्यात आली होती. यासोबतच कार्यकारिणीमधले पदाधिकाऱ्यांच्या शपथपत्रांबद्दल माहिती देण्यात आली होती. मात्र हे जे सर्व दावे आहेत ते अजित पवार गटानं फेटाळलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारचे जे शरद पवार गटानं दावे केलेले आहेत ते बरोबर नाहीत. त्यामुळे ही केस केवळ वेळ काढूपणा करण्यासाठी सध्या प्रयत्न शरद पवार गटाकडून होतोय. त्यामुळे ही केस निकाली काढावी अशा पद्धतीची मागणी त्यांच्या वतीनं करण्यात आली. दीपक, निलेश, या सगळ्या संदर्भात खरं तर काही वेळापूर्वी इशारे किंवा खडेबोल देखील शरद पवार गटाला निवडणूक आयोगानं सुनावलेले होते, याबद्दल अधिकचे अपडेट काय? दीपक, आताच्या घडीची एक मोठी बातमी आहे. देवदत्त कामत यांनी वेळ मागितली परंतु निवडणूक आयोगानं त्याला स्पष्ट शब्दात नकार दिलेला आहे. मुकुल रोहतगी दुसरीकडे वेळ काढूपणा करतात असं शरद पवार गटाला म्हणत होते. तर शरद पवार गटाचे वकील जे आहेत त्यांना वेळ मागितला होता, ती वेळ आता निवडणूक आयोगानं नाकारल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरी महत्वाची बाब ज्या पद्धतीने तू प्रश्न विचारलास की शरद पवार गटाच्या वतीनं जे काही दावे करण्यात आले होते याच्यामध्ये प्रामुख्यानं काही शपथपत्रांचे दाखले दिले होते. अजित पवार गटानं 8,000 आसपास जे शपथपत्र आहेत ते त्यांच्याकडे सादर केलेले आहेत निवडणूक आयोगामध्ये. त्यातले बहुतेक शपथपत्र ही खोटी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. उदाहरण जर द्यायचं झालं तर प्रामुख्यानं झोमॅटो बॉय असेल किंवा वयोवृद्ध नागरिकाला तालुका युवकचा तालुका अध्यक्ष दाखवणं अशा पद्धतीच्या गंभीर चुका त्यांना केलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय अजित पवार गटाच्या वतीनं असं देखील शरद पवार गटाचं म्हणणं आहे. दीपक, निलेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. अधिकचे अपडेट जाणून घेतच राहू. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.